वाळवणाच्या पदार्थांची आठवण कधी होते? जेव्हा भाजीला घरामध्ये काही शिल्लक नसेल आणि कडधान्ये भिजवलेली नसतील, तर त्यावेळेचा एकदम उत्तम उपाय म्हणजे वाळवणातील पदार्थ। त्यात सांडगे किंवा यालाच वडा कांदा असं देखील काही भागामध्ये म्हटलं जातं। जवळपास सगळ्याच घरांमध्ये सांडग्यांची रेसिपी वाळवणामध्ये बनवली जाते आणि जरी नसली तरी आजकाल बाजारामध्ये रेडीमेड सांडगे आपल्याला सहज उपलब्ध होतात। सांडग्यांच्या या भाजीला मस्त असं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून जर बनवली तर ही भाजी खायला खूप मस्त अशी बनते। त्याचबरोबर ही भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा टिफिनमध्ये देखील आपण नेऊ शकतो। तर मस्त अशी सांडग्यांची किंवा वड्या कांद्याची ही भाजी बनवायला सुरुवात करूया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। कुठल्याही भाजीसाठी मेन असतो तो मसाला, तर आधी या सांडगे किंवा वडा कांद्यासाठी लागणारा कांदा खोबऱ्याचा मसाला आपण तयार करून घेऊया। मसाला बनवण्यासाठी मी इथं पॅन गरम करून घेतलेली आहे आणि त्यात मीडियम साईजचे 2 कांदे उभे कापून मी घेतलेले आहे आणि ते कढईमध्ये टाकून आपण हे परतून घेणार आहोत। सुरुवातीला मी इथं तेल टाकलेलं नाही आहे, तेल न टाकता थोडा वेळ मी हे परतून घेते, त्यामुळे कांदा लवकर भाजला देखील जातो। 3 ते 4 मिनिट परतल्याच्या नंतर इथं कांद्याचा कलर चेंज झालेला आहे। एक थोडंसं तेल टाकून आपण पुन्हा हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे। मसाला भाजण्यासाठी लोखंडाची पातळ कढई किंवा ॲल्युमिनियमच्या कढईचा देखील वापर करू शकतो। लोखंडाच्या पातळ कढईमध्ये कांदा जो आहे तो एकदम लवकर भाजला जातो आणि चव देखील त्या कांद्याची छान लागते। जर अवेलेबल असेल तर तिचा नक्की वापर आपण करू शकतो। तर कांदा आपला भाजून झालेला आहे। कांद्याला थोडासा काळपट डार्क ब्राऊन शेड आलेली आहे, तर कांदा काढून घेऊया। त्यानंतर भाजून घेणार आहोत सुकं खोबरं। 2 मीडियम साईजच्या कांद्यांसाठी एक मीडियम साईजची खोबऱ्याची वाटी असते, त्यातला साधारणतः पाव तुकडा मी खोबऱ्याचा घेतलेला आहे। गॅस मी इथं लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि हे कंटिन्यू आपण मिक्स करत राहायचं आहे। खोबरं देखील थोडंसं काळपट कलर येतपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, त्यामुळे मसाल्याची चव जी आहे ती छान लागते। थोडं परतून घेतल्याच्या नंतर मी इथं तेलावर आता हे खोबरं भाजून घेत आहे। खोबरं थोडंसं काळपट शेड यायला हवी इतकं हे भाजायला हवं, तर झालेलं आहे। तर आपण हे काढून घेऊया। त्यानंतर टाकत आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, आल्याने छान टेस्ट येते। त्यानंतर टाकत आहे मी अख्खे दाणे घेतलेले आहे 1 चमचा आणि त्यात मी पाव चमचा जिरं टाकलेलं आहे। अख्खे दाणे आणि जिरे टाकल्यामुळे रस्सा जो आहे तो खूप मस्त होतो। आणि एक छोटा चमचाभर फक्त तांदूळ आणि अख्खी चणा डाळ टाकलेली आहे आणि त्यात टाकलेलं आहे थोडंसं तेल। तांदूळ चणा डाळ वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे। तांदूळ किंवा चणा डाळ वापरू शकता किंवा दोन्ही वापरू शकता, प्रमाण एकदम कमी घ्यायचं आहे। डाळ तांदूळ मसाल्यामध्ये वापरल्यामुळे काय होतं, रस्सा जो आहे तो चांगला मिळून येतो आणि रश्शाचा थिकनेस देखील चांगला होतो। पण प्रमाण जे आहे ते खूप घालायचं नाही आहे। मी फक्त इथं एक छोटा चमचा मिळून तांदूळ आणि चणा डाळ वापरलेली आहे। ते खरपूस भाजून घेतलेलं आहे, धन्यांचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे। तर त्यात थोडीशी आपण हिरवी कोथिंबीरीचे देठ जे आहे ते देखील भाजून घेत आहे। चांगले हे परतून झालेले आहे। तांदूळ आणि डाळ देखील व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, थोडेसे फुललेले देखील आहेत आणि लसूण आणि आल्याचा कच्चेपणा जाईल इतकं आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे। भाजलेला सगळा मसाला आपण थंड करून घेणार आहोत आणि नंतर तो मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत। इथं हा भाजल्याच्या नंतर कांदा आणि खोबऱ्याचं जे प्रमाण आहे, कांद्याच्या निम्मा खोबरं घेतलेलं आहे। आता हे थंड झालेलं आहे, तर सगळ्यात आधी मी इथं खोबरं वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित बारीक असं वाटलं जातं आणि त्यानंतर बाकीचं साहित्य हे ॲड करून आपण पुन्हा हे वाटून घेणार आहोत। मसाला वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करून तो वाटून घ्यायचा आहे, त्यामुळे मसाला जो आहे तो व्यवस्थित तेलावर परतला देखील जातो। तर कमीत कमी पाणी वापरून एकदम बारीक असा मसाला आपला वाटून तयार आहे। तर यानंतर आपण सांडगे भाजून घेणार आहोत। मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे, त्यात हे सांडगे टाकत आहे आणि त्यात टाकत आहे 2 चमचे तेल आणि गॅस जो आहे लो फ्लेमवर ठेवलेला आहे, त्यामुळे वडे व्यवस्थित भाजले जातील। एक 5 मिनिट आपण हे भाजून घेतलेले, कलर देखील वड्यांना छान आलेला आहे। तर आता हे काढून घेऊया। त्यानंतर त्याच कढईमध्ये 3 चमचे मी तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यात टाकत आहे पाव चमचा जिरं। जिऱ्याला चांगली फोडणी बसली की त्यात आपण टाकणार आहोत 7 ते 8 ताजी कढीपत्त्याची पानं। कढीपत्त्याला व्यवस्थित फोडणी बसली आहे, तर सुगंध देखील मस्त येत आहे। त्यानंतर टाकत आहे 2 चमचे बारीक कापलेला कांदा,
वडा कांदा आहे तर कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं याच्यामध्ये। त्यानंतर 2 चिमूट हिंग, सगळं मिक्स करून घेऊया। त्यानंतर कांद्याला हलकासा गोल्डन कलर इथे यायला लागलेला आहे, तर आता याच्यामध्ये मसाला ॲड करूया। तर इथे टाकत आहे मी 1 चमचा लाल तिखट, कलर जो आहे या तिखटाचा छान असा येतो। त्यानंतर टाकत आहे 1 चमचा गरम मसाला किंवा तुमच्या आवडीचा दुसरा कुठला गरम मसाला तुम्ही इथे टाकू शकता। धणे जे आहेत आपण अख्खे वाटून घातलेले आहेत, त्याऐवजी धना जिरा पावडर तुम्ही टाकू शकता। त्यानंतर पाव चमचा हळद। हे सगळे मसाले तेलावर परतून घ्यायचे आहे, मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे। तर त्यासाठी गॅस मी इथे लो फ्लेमवर ठेवलेला आहे। परतल्याच्या नंतर मस्त असा कलर या मसाल्यांचा दिसत आहे, तर याच्यामध्ये आपण हा वाटून घेतलेला जो मसाला आहे तो आपण ॲड करणार आहोत। मसाला मिक्स केल्याच्या नंतर 2 ते 3 मिनिट आपण हा परतून घेतलेला आहे। त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकून हा मसाला जो आहे शिजवून घेणार आहोत। मिक्स करून घेऊया। मिक्स केल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर चवीपुरता मीठ। मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर एक 3 ते 4 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत। 4 मिनिट झालेले आहे। इथं मसाल्याला तेल सुटलेलं दिसत आहे, पाहू शकता। म्हणजे मसाला आपला व्यवस्थित शिजलेला आहे। तर मिक्स करून घेऊया आणि या मसाल्यात लगेच मी वडे ॲड करत आहे, त्यामुळे मसाल्याची टेस्ट जी आहे ती वड्यांना खूप छान येते, वडे शिजले देखील जातात। आणि दुसऱ्या साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। गरम पाण्याच्या वापरामुळे देखील वडे लवकर शिजायला मदत होते। आणि दुसरी म्हणजे ह्या रस्स्याची टेस्ट जी आहे ती गरम पाणी वापरल्यामुळे टेस्ट छान येते। वडे आणि मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहे, परतून देखील घेतलेले आहे। तर पाणी देखील आपलं गरम झालेलं आहे, तर हे गरम पाणी आपण हे मसाल्यामध्ये आता ॲड करूया। ह्याच्या रस्स्याचा थिकनेस पाहायचा आहे आपल्याला, कसा रस्सा हवा आहे। खूप घट्ट हवा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आहे, आपल्या आवडीनुसार थिकनेस प्रमाणे पाणी कमी जास्त आपण ॲड करू शकतो। मी इथं थोडासा घट्ट असा हा रस्सा बनवणार आहे। तर रश्श्याला मस्त अशी इथं उकळी यायला लागलेली आहे। जसं जसं हे उकळी येत जाईल तसं तसं वरती तरी देखील यायला सुरुवात होईल। तर 7 ते 8 मिनिट झालेले आपण हे शिजवून घेतलेलं आहे। तर आपण हा वडा चेक करूया शिजलेला आहे की नाही। असा हा इथे चमच्यामध्ये घेतलेला आहे आणि दुसऱ्या चमच्याने हा प्रेस करून बघत आहे, तर इझिली हा दाबला जातो आहे। तर वडे देखील आपले मस्त असे शिजलेले आहेत। तर आपला हा वडा कांदा किंवा सांडग्यांची रस्सा भाजी जी आहे आपली तयार झालेली आहे। वडा कांदा किंवा सांडगे खायला चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही छान लागतात। थोडीशी सुकी बनवली तर आपण ही टिफिनमध्ये देखील नेऊ शकतो किंवा अशी जरी नेली तरी खूप छानच लागेल। जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा सांडग्यांची काळा मसाला वापरून केलेली भाजी नक्की करून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल। आणि रेसिपी जर आवडली असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। आणि अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी किटी किचन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।